आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र भाई मोदी यांच्या आदेशान्वये देशभर जवळपास 71,000 तरुणांना आज नियुक्तीचे पत्र दिले जाणार आहे। हा देशातला 45वा मेळावा आहे। एक वर्षात 10 लाख नोकऱ्या उपलब्ध करून देण्याचं उद्दिष्ट केंद्र सरकारचं आहे आणि त्याच पद्धतीने अशा प्रकारचे मेळावे हे देशभर घेतल्या जात आहेत। मला असं वाटतं की बी आणि सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना आता तोंडी परीक्षा बंद करण्यात आलेली आहे। सर्व प्रक्रिया ही ऑनलाईन करण्यात आलेली आहे, त्यामुळं कुठेही लिकेजेस आता राहिलेले नाही। कोणी एका विद्यार्थ्याला एखाद्या अधिकाऱ्याकडून आपलं नियुक्तीपत्र घ्यायचं असेल तर ज्या काही अडचणी होत्या त्या अडचणी दूर झाल्या आणि सार्वजनिकरित्या सर्वांना एकत्र करून विद्यार्थ्यांना एकत्र करून सर्व त्या खात्याच्या अधिकाऱ्याला एकत्र करून अशा प्रकारचं प्रमाणपत्र वाटप केलं जात असल्यामुळं जे काही लिकेजेस होते ते आता यानंतर होणार नाही अशी आशा आज या ठिकाणी ज्यांना नियुक्तीपत्र मिळालेत अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा या ठिकाणी व्यक्त केलेले आहेत। अजित पवारांनी असं